औषधी गुणांचा भंडार म्हणजेच सदाफुली. सदाफुली हे 12 महिने फुलणारे फुलांचे रोप आहे. अनेक घरांच्या अंगणात आणि उद्यानात ही वनस्पती आढळते. या रोपांचा आणि फुलांचा औषधी स्वरूपात वापर केला जातो. सदाफुलीच्या याच औषधी उपायांची खास माहिती आज आपण जाणून घेऊयात. सदाफुली आजच्या युगातील 2 भयंकर विकार मधुमेह आणि लठ्ठपणा यावर आश्चर्यजनकरित्या परिणामकारक असल्याचे आढळून आले आहे. रक्ताच्या कर्करोगातही ही फुले फार गुणकारी आहेत. लठ्ठपणा दूर करण्यासाठी रोज सकाळी सदाफुलीचे 3-4 पाने किंवा फुले चावून खावीत. सदाफुलींच्या फुलांचा आणि पानांचा रस चेहऱ्यावरील पुरळ फोडांवर लावल्यास फरक दिसून येईल. पानं आणि फुलं थोड्या पाण्यात बारीक करून याचा लेप चेहऱ्यावर दिवसातून 2 वेळेस लावल्यास लवकर आराम मिळतो. मधमाशी किंवा एखादा किडा चावल्यास सदाफुलीच्या पानांचा रस त्या ठिकाणी लावल्यास लवकर आराम मिळतो. या रोपाची पाने तोडल्यानंतर जे दूध बाहेर पडते ते जखमेवर लावल्यास कोणत्याही प्रकारचे संक्रमण होत नाही आणि जखम लवकर भरून येते. या रोपाची पाने आणि फुले एकत्रितपणे बारीक करून मूळ व्याधीवर लावल्यास लवकर आराम मिळतो. दररोज रात्री झोपण्यापूर्वी हा उपाय करावा. शांत झोप लागत नसलेल्या रुग्णांनी सदाफुलीच्या पानांचा मुरब्बा करून अल्प प्रमाणात सेवन करावा. या उपायाने शांत झोप लागते. मधमाशी किंवा एखादा किडा चावल्यास सदाफुलीच्या पानांचा रस त्या ठिकाणी लावल्यास लवकर आराम मिळतो. या रोपांच्या माध्यमातून कोणत्याही रोगावर उपचार करताना एकदम कमी प्रमाणात याचे सेवन करावे, नाहीतर यामधील रासायनिक गुणामुळे जास्त सेवन घातक ठरू शकते. हे झाले सदाफुलीचे वेगवेगळे फायदे, पण याचे गुण तुम्हाला तेव्हाच दिसतील जेव्हा तुम्ही याचे रोज सेवन कराल. सो याचे रोज सेवन करा आणि रिझल्ट बघा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. तुम्हाला खूप सुख, शांती, समृद्धी लाभो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. धन्यवाद.